चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण विशेष सोहळ्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. 1 इयर हॅपी ॲनिव्हर्सरी अवधूत आणि रुतुजा यांच्या कार्यक्रमासाठी आपण विहान हॉल ashta या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आखो देखा हॉल आपणासाठी सादर करत आहे. ठीक आहे, बघा या कार्यक्रमासाठी हा केक या ठिकाणी आणलेला आहे. औक्षणासाठी ताटी तयार केलेला आहे. आवडी चॅनेलतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन उर्वरित भाग पुढच्या स्टेजमध्ये दाखवत आहे. माझ्या थोरल्या सुनबाई आणि त्यांचा चिरंजीव मानस राजे आणि नवकफल लवबर्ड अवधूत आणि ऋतुजा यांना आवडी चॅनेलतर्फे हार्दिक शुभेच्छा. थोड्याच वेळात औक्षणाचा कार्यक्रम सुरू होईल. आमच्या सुनबाई म्हणजे त्याचं औक्षण करत आहेत. या ठिकाणी आत्या वगैरे उभा राहिलेले आहेत. पाहुणे मंडळी आप्तेष्ट मंडळी औक्षण करून घेत आहेत. हॅपी ॲनिव्हर्सरी हा मोठ्या उत्साहाचा कार्यक्रम विहान हॉल ashta या ठिकाणी संपन्न होत आहे. आप्तेष्ट मित्रमंडळी पाहुणे मंडळी आणि सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. स्त्रियांचा औक्षणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आत्या वडिलांची बहीण या औक्षण करत आहे. स्माइल प्लीज. मुलाची आत्ती मुलाला व मुलीला लवबर्डला औक्षण करत आहे. मुलाची बहीण या लवबर्डला औक्षण करत आहे. सांगलीहून आलेली खास या कार्यक्रमासाठी मुलाची आत्ती आंबकवाडीहून आलेली आहे. ती या लवबर्डला औक्षण करत आहे. अवर्णनीय असा हा सोहळा संपन्न होत आहे. आमच्या अवधूतची वहिनी ह्या लवबर्डला औक्षण करत आहे. मुलाची काकी या लवबर्डला औक्षण करत आहे. या खास वाळव्याहून आलेल्या आहे. खूप गोतावळा मोठा आहे. पाहुणे मंडळी दोस्त मंडळी आप्तेष्ट मंडळी आणि इतर सर्व लोक या कार्यक्रमासाठी भरगच्च असे उपस्थित झालेले आहेत. कार्यक्रम मोठ्या आनंदात सुरू होत आहे. आमचे हे फोटोग्राफर हो या की तुम्ही पण. चला या भर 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 भर. औक्षण करण्यासाठी महिला वर्ग मोठ्या संख्येनं व्यासपीठावर येत आहे. मुलाची आई आजी आणखी तुम्हाला औक्षण करताना ओळख सांगितली जाईल. हां या कोण आहे सांगू. समोर वहिनी आहेत का. हां या दोन्ही वहिनी या लवबर्डला औक्षण करत आहे. इथं बघा. मुलाची आजी औक्षण करत आहे. ओके. मुलाची मावशी मुलाची मावशी आणि शेजारी ही मैत्रीण या लवबर्डला औक्षण करत आहे. कालच त्याच्या
मावशीच्या मुलाचा आपण डोहळे जेवणाचा कार्यक्रम यूट्यूबला पाहिलेला आहे. रिस्पॉन्स चांगला मिळालेला. गिफ्ट देखील लोकांनी आणलेलं आहे, ते स्वीकारत आहेत. मित्र मैत्रिणी आपलेष्ट औषध करत आहे. महिला वर्ग मोठ्या संख्येने या नवंबरच्या अॅनिव्हर्सरीसाठी उपस्थित झालेला आहे. आता संख्या वाढवलेली आहे. ठीक आहे. आमचे फोटोग्राफरही त्यांना सूचना देत आहेत, त्याप्रमाणे शूटिंग सुरू आहे. एक मिनिट. ओके, स्माइल. ठीक आहे. महिला वर्ग औक्षण करत आहे, त्यांना हॅपी बर्थडे करत आहेत. विशेष म्हणजे मुलाची आई व मुलीची आई या नव दाम्पत्याला, या लव बर्डला औक्षण करत आहे. दोघांच्या माता त्यांना औक्षण करत आहे. बघा समोर. ओके, स्माइल. एक मिनिट. ओके. ऋतुजाची मम्मी जावयाला आणि लेकीला गोल्डची वस्तू देत आहे. ओके, व्हेरी गुड. ऋतुजाची मम्मी, ऋतुजाचा भाऊ, मित्र यांनी या नव दाम्पत्याला न्यू लव बर्डला गिफ्ट दिलेले आहे. हे गिफ्ट दोघंही दोघांच्या फिंगरमध्ये घालत आहेत. किती आनंद आहे बघा दोघांच्या ह्याच्यावर. छान, नाईस फोटो, व्हेरी गुड. अजून महिला वर्ग आहे औक्षण करायसाठी. फोटोग्राफर आमचे या ठिकाणी करत आहेत. हळूहळू लोकांची गर्दी वाढत आहे. आष्ट्यातील 1 नंबरचं विहान लॉन्स हे गार्डन या ठिकाणी अनेक कार्यक्रमासाठी सज्ज आहे. ऋतुजा आमच्या अवधूतला फिंगरमध्ये अंगठी अर्पण करत आहे किंवा घालत आहे. त्याला काय तुम्ही समजायचे समजा, पण माझ्या भाषेत तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे. बघा हे लव बर्ड. हां, हे हसा ना मगाशी एकमेकाकडे बघत. हां, ठीक आहे. छान छान, चांगली पोज आहे. हे पहा, हे सगळ्या वहिनी आहेत मुलाच्या. हां, ठीक आहे. हां, ठीक आहे. महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे. औक्षण करून शुभेच्छा, आशीर्वाद देत आहे. हां, या क्षणी मुलाची आजी, मुलाची आत्ती आणि माझी आवडी या ठिकाणी औक्षण करत आहे ह्या लव बर्डला आणि त्यांना शुभाशय देत आहे. हॅपी अॅनिव्हर्सरीचा अत्यंत महत्त्वाचा क्षण या ठिकाणी आता संपन्न होत आहे. हे असं जरा तिरकून बारा. आता मी कुठे येऊ. लवकर एकमेकाला प्रेमाचं प्रतीक देत आहे.
हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू अवधूत अँड रुतुजा, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू रुतुजा. जरा मागे सर का. आता कापलेला केक ते लवबर्ड एकमेकाला भरवत आहे. ऋतुजा आपल्या पतीला केक भरवत आहे. यालाच प्रेम म्हणतात. अरे खा ना बाबा, घालते मोठ्या प्रेमानं. अहो थोडे इकडे बघा, त्या जवळ जावा. चला या, उभा राहा. आता हॅपी बर्थडेचा सोहळा संपन्न झालेला आहे आणि पाहुणे मंडळी, इष्टमंडळी वगैरे वगैरे सर्वांच्या सानिध्यात फोटो सेशन सुरू आहे.